तर स्वागत आहे मित्रांनो. खूप दिवसानंतर आपण कोलोराडो नंतर डायरेक्ट आता भेटलो आहे आणि आता आपण आलो आहे वेगसला. तर वेगसला आपला ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, पण यावेळी आमच्याकडे स्पेशल गेस्ट आहेत. इनफॅक्ट गेस्ट नाही, तुम्ही म्हणू शकता की या चॅनलचे ओनर आहेत. तर माझे मम्मी पप्पा आले आहेत. तर कसं वाटतंय मम्मी वेगसला? खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. आता फर्स्ट टाईम आम्ही सोबत फ्लाईट घेतली आणि आलो. आता ऑलमोस्ट 1.5 महिना झाला आहे. आम्ही गणपती वगैरे, जर तुम्ही फॉलो करता इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, तर तुम्ही बघितलं असणार गणपती वगैरे खूप मस्त साजरा केला आहे. आणि आता आम्ही फायनली आलो आहे वेगसला. वेगसची जे मम्मीला सांगत होतो मी, वेगसला काय म्हणतात? बाप सिटी, पाप सिटी, सीन सिटी. तर सीन सिटीला आलो आहे जरा सीन करायला. तर चला वेगस फिरूया. आपल्याकडे 2 दिवस आहे. वेगससाठी 2 दिवस आहे, गेस खूप आहेत. झालं का जेवण मम्मी? कसं होतं? छान होतं, मस्त जेवण झालं एकदम. एकदम पुरा इंडियन, एकदम चांगलं. एकदम हे हॅशटॅग इंडिया. आम्ही पण इतक्या वेळ आलोय, पण इथे कधी नाही आलो. तर खूप चांगलं आहे. पुरा हिंदुस्थानी जेवण. हिंदुस्थानी जेवण. हे बघा समोरच पियर दिसतंय. तर ते आपण उद्या जाणार आहोत. तर आता सध्या लगेच हॉटेलवरती जाऊ भाई, आता थकलेत आपण. चल. मम्मी कसं आहे? मस्त आहे एकदम. मम्मी डॅमचं नाव काय? उवर डॅम. हे कुठलं स्टेट आहे? नेवाडा. नेवाडा. आणि ते बघा, नेवाडा आणि तिकडे अरिझोना. अरिझोना. तर आम्ही जरा चुकीचं बोललो. इथे वाजलेत 1:30, तिकडे वाजलेत 2:30, 12:30 नाही 2:30, कारण ते पुढे आहे आपल्यापेक्षा. अरिझोना 2:30 वाजले. अरिझोनामध्ये 2:30 वाजले. बघितलं म्हणजे हा ब्रिज क्रॉस केला की 1 तास वाढतोय. मम्मी म्हणते बापरे. वेलकम बॅक. तर आम्ही ओव्हर डॅम नंतर प्राजक्ताला पिकअप केला आहे आणि आम्ही आता आलो आहे वेनेशियन कुठल्या कंट्रीवरती आहे? वेनिसवरती. असं वाटेल की आपण इटलीला आलो आहे. आणि इथे यांचं शॉपिंग मॉल जे आहे ते खूप फेमस आहे. सो वेनिसचे कॅनल वगैरे बनवलेत. सो ते बघूया आता. इटलीचा पासपोर्ट आहे का? विजा नाही आहे, तरी आपण इटली फिरूया.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे लास्ट दिवस. आता आपल्याला निघायचं आहे. काल तुम्ही बघितला असेल, आम्ही एक शो बघितला रात्री, तो खूप चांगला होता. आणि कालचा दिवस खूप मोठा होता, खूप फिरलो आम्ही, पण एंड खूप भारी होता. काय वाटतं पप्पा, ते सर्ग दे सोयल, ते शो बद्दल तुम्हाला काय म्हणायचं? इतका सुंदर होता की मी आयुष्यात इतका सुंदर शो नाही बघितला. थिएटरचे इफेक्ट खूप भारी होते. जबरदस्त जबरदस्त. जबरदस्त इमेज. मम्मी तुला आवडला? मस्त होता एकदम. मस्त होता ना एकदम. ते कसे उड्या मारत होते, उड्या मारत होते. फार सुंदर. सर्ग दे सोयल ते आले की तुम्ही बघायला पाहिजे एकदा तरी लाईफमध्ये. खूप भारी शो आहे. तर त्या शोने आमचा मस्त एंड झाला. आता काय जास्त बाकी नाही आहे आमचं, फक्त ते लास वेगसचं साईन बघायचं आहे आणि मग व्हॅली ऑफ फायर स्टेट पार्क आहे, जे आम्ही पण नाही गेलो कधी, ते जाऊन येऊ आणि मग एअरपोर्टला जाऊ. अशा प्रकारे तयारी झालेली आहे. चला निघूया आता. बॅग पॅक करून निघाल सगळे. तर आता आम्ही आलो आहोत. एक वेलकम टू लास वेगस म्हणून एक साईन आहे खूप फेमस, जे बऱ्याच पिक्चरांमध्ये असतं. तिथे फक्त एक फोटो काढायला लावले, पण इथे गर्दी बघा. तर गाईज आम्ही आलो आहे आता व्हॅली ऑफ फायरवरून परत. आता जायचं एअरपोर्टला, पण भूक लागली आहे, सो आपण परत आलो आहे तिकडेच हॅशटॅग इंडियाला, जिथून ट्रिपची सुरुवात केलेली तिथेच आपण ट्रिप एंड करायला आलो आहे, कारण आता भूक लागली आहे. थकली का? हां, अक्काने सांगितलं आहे मम्मीला ब्लॉग बनव. बोल की अक्काला हाय म्हण. तर गाईज आता आम्ही आलो आहोत एअरपोर्टला. 2 तास आधी आलेलो, त्याच्या आधी मग थोडं लावून वेळ टाईमपास केला, आराम केला आणि आता चाललो आहोत सियाटलची फ्लाईट पकडायला. तर अशा प्रकारे आमची शॉर्ट ट्रिप जी होती वेगसची संपलेली आहे. 2 दिवसाची ट्रिप. मम्मी पप्पा पण थकलेत नाही, अजून पण फ्रेश वाटतात. मला वाटतं अजून एक दिवस फिरायला पाहिजे होता. काय आवडलं सगळ्यात जास्त पप्पा तुम्हाला? मला तर काय पुरं लास वेगासच आवडलं. पुरा लास वेगस आवडले पप्पाला. एकदम वेगळी दुनिया होती, स्वर्गासारखं होतं रात्रीचं. वेगळी दुनिया, स्वर्ग. परत यायला पाहिजे. मम्मी तुला मस्त. काय आवडलं सगळ्यात चांगलं? बेलाजू फाउंटेन काय? बेलाजूचे फाउंटेन जे आहेत ते मम्मीला खूप आवडले आहेत. प्राजक्ता तुला काय आवडलं? सर्ग दे सॉईल. सर्ग दे सॉईल या ट्रिपचं हायलाईट होतं, मला पण असं वाटलं. तर अशा प्रकारे आता ब्लॉग बंद करूया. आम्हाला पण जरा पळायचं आहे फ्लाईटसाठी. स्टे ट्यून, आपल्याकडे अजून ब्लॉग येतील. तोपर्यंत निरोप घेऊ आम्ही. चला बाय बाय. बाय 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 बाय.